मोठी बातमी महायुती सरकारमध्ये पुन्हा धुसफूस सुरू आहे। मीरा भाईंदर भाजप जिल्हाध्यक्षांची शिवसेना मंत्राविरोधात थेट मुख्यमंत्र्यांकडे तक्रार आहे। भाजप जिल्हाध्यक्ष दिलीप जैन यांनी मंत्री प्रताप सरनाईक यांच्या विरोधात तक्रार केली आहे। सरनाईक यांच्या कामामुळे महायुती सरकार बदनाम होत आहे अशी तक्रार त्यांनी केलेली आहे। ही मोठी बातमी आपण आत्ताच्या क्षणाची पाहतोय। महायुती सरकारमध्ये पुन्हा धुसफूस झाल्याचं समोर येते, कारण मीरा भाईंदर भाजप जिल्हाध्यक्षांनी शिवसेनेच्या मंत्र्याविरोधात थेट मुख्यमंत्र्यांकडे तक्रार केल्याचं कळतंय। भाजप जिल्हाध्यक्ष दिलीप जैन यांनी मंत्री प्रताप सरनाईक यांच्या विरोधात मुख्यमंत्र्यांकडे तक्रार केली आहे। तर सरनाईक यांच्या कामामुळे महायुती सरकार बदनाम होत असल्याचं त्यांनी या तक्रारीत म्हटलेलं आहे। महायुती सरकारमध्ये पुन्हा धुसफूस होत असल्याचं समोर आलेले भाजप जिल्हाध्यक्षांनी सरनाईकांची तक्रार केलेली आहे।